नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। 12वी निकालात सिंधुदुर्ग अव्वल, नेरूरमध्ये बिबट्याची दहशत आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते जिल्ह्यात जनगणनेचा शुभारंभ। आता पाहूया सविस्तर बातम्या। सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने फेब्रुवारी-मार्च 2026 मध्ये घेण्यात आलेल्या 12वी परीक्षेच्या निकालाची प्रतीक्षा अखेर आज संपली आहे। दरवर्षीप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यानं उत्कृष्ट कामगिरी करत 95.94% निकाल नोंदवला आहे। कोकण विभागात सिंधुदुर्ग जिल्ह्यानं आपलं नंबर 1 घेण्याचं सातत्य कायम ठेवलं आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एकूण निकाल 95.94% इतका लागलाय। जिल्ह्यात मुलींची कामगिरी मुलांपेक्षा सरस ठरली आहे। मुलांचा निकाल 94.24% तर मुलींचा निकाल 97.5% इतका लागला असून मुली 2.81% पुढे आहे। 95.67% गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम येण्याचा मान कुडाळ हायस्कूलच्या गायत्री बागलकर हिनं मिळवलाय, तर आरपेडीचा दत्तराज पै 95% गुण मिळवून जिल्ह्यात दुसरा आलाय, तर वराडकर महाविद्यालय मालवणची वैदेही पालकर 94.86% गुण मिळवून जिल्ह्यात तिसरी आली आहे। सावंतवाडी तालुक्याचा निकाल 93.12% लागलाय। आरपेडीचा दत्तराज पै प्रथम, आरपेडीची हर्षदा कासार द्वितीय, आरपेडीचे निधी साटेलकर, चिन्मय असणकर आणि मानस कोलते हे तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झाले। दोडामार्ग तालुक्याचा निकाल 93.3% लागला असून दोडामार्ग हायस्कूलचा संचित परब प्रथम, न्यू इंग्लिश स्कूल भेडशीची सोनिया गवस दुसरी, तर कुडासे हायस्कूलचा विघ्नेश धुरी तिसरा आलाय। वेंगुर्ला तालुक्याचा निकाल 97.19% लागला असून शिरुडा कोकटे कनिष्ठ महाविद्यालयाची गायत्री वारगावकर पहिली, बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालयाचा पुष्कर पेडणेकर द्वितीय, तर खर्डेकरची स्नेहा नार्वेकर तिसरी आली आहे। कणकवली तालुक्याचा निकाल 95.95% लागलाय। कणकवली महाविद्यालयाची प्रतीक्षा पाटील पहिली, कणकवली महाविद्यालयाची सुकन्या राणे दुसरी, आयडियल इंग्लिश स्कूलची दिया प्रभू देसाई तिसरी आली आहे। देवगड तालुक्याचा निकाल 96.82% लागलाय। नशा पंत वालावलकरची सिद्धी कदम पहिली, नशा पंत वालावलकरची मुक्ता सारंग दुसरी, नशा पंत वालावलकरचा शुभम टाकळे तिसरा आलाय। वैभववाडी तालुक्याचा 12वीचा निकाल 97.97% लागलाय। पहिले 3 क्रमांक कैलासवासी हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पटकावले। यामध्ये आकांक्षा अजित खाडिये पहिली, निहारिका पाटील दुसरी, तर संपदा प्रीतम जाधव तिसरी आली आहे। मालवण तालुक्याचा निकाल 95.73% लागलाय। कट्टा येथील वराडकर कनिष्ठ महाविद्यालयाच्या वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी वैदेही पालकर प्रथम, स्वर्गीय सौ जयश्री वामन प्रभू कला व वाणिज्य महाविद्यालयाचा सखाराम कोसावी द्वितीय, तर टोपीवाला कनिष्ठ महाविद्यालयाचा निखिल भुरके हा तिसरा आलाय। कुडाळ तालुक्याचा निकाल 97.72% लागलाय। कुडाळ हायस्कूलच्या गायत्री बागलकर हिनं तालुक्यात प्रथम येण्याचा मान पटकावलाय। द्वितीय क्रमांक ओरोस डॉन बॉस्को विद्यालयाच्या शुभ्रा प्रभुगावकर, तर कुडाळ हायस्कूलच्या पूनम दळवी हिनं तृतीय क्रमांक मिळवलाय। सिंधुदुर्गच्या या टॉपर आणि उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा। राष्ट्रीय जनगणनेला 1 मे पासून महाराष्ट्रात सुरुवात झाली असून पालकमंत्री नितेश राणे यांनी स्वगणना करत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनगणनेचा शुभारंभ केला। या जनगणनेसाठी नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन पालकमंत्र्यांनी केलं आहे। पाहूयात। नमस्कार, मी नितेश नारायण राणे, पालकमंत्री सिंधुदुर्ग। आज मी स्वतःची जनगणना म्हणजे स्वगणना केली आहे। माझे तमाम सिंधुदुर्ग वासियांना आव्हान आहे की आपण देखील स्वगणना करा। आपली जनगणना आपला विकास। बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना। माझ्याकडे एक सरप्राईज आहे। स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा। गोकुळ आईस्क्रीम। ठाकरे शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्यानंतर वैभव नाईक यांचं दोडामार्गमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं।
यावेळी ते काय म्हणाले पाहूयात. माझे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि आपण सर्व शिवसेनेचे खरं तर आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण माझं उत्स्फूर्त स्वागत केलं आणि या ठिकाणी ही बैठक आयोजित केली त्याबद्दल आपण मनापासून स्वागत करतो. शिवसेनेचा जिल्ह्यामध्ये एकच असला पाहिजे अशी भूमिका शिवसेनेच्या नेतृत्वाने घेतली आहे आणि त्यामुळे मला ही पुन्हा एकदा संधी दिली. मी कालच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं की मी याने सुद्धा जिल्हा प्रमुख म्हणून 15 वर्षापूर्वी काम केलेलं आहे, परंतु पक्ष आज काय पक्ष अडचण असं म्हणता येणार आहे, परंतु पक्षाची पुन्हा एकदा मांडणी करण्यासाठी मला पुढे यावं लागलं आणि उद्योगपतींची माझ्या जबाबदारी दिली. यात तालुका जिल्हा प्रमुख अमरावती सुद्धा होते आणि त्यांच्याकडे सुद्धा मी योग्य जबाबदारी पक्ष संघटना देईल आणि सगळ्यांना मिळून आपल्याला या ठिकाणी या भविष्यात या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये काम करायचं. आपण बघितलं असाल की कालची लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने पैशाचा वापर झाला आपण बघितला. दुर्दैवाने कालच्या जिल्ह्यामध्ये पंचायत समिती निवडणुकीला सुद्धा अशाच पद्धतीने वापर झाला आणि आम्ही कुठेतरी कमी त्या गोष्टीमध्ये पडलो. परंतु आज ते लोक जे निवडून आले ते काय सांगतात, आज काय निवडणूक नाही, कुठलं काम लोकांकडे घेऊन गेलं, कुठलं आंदोलन असलं तर त्या आंदोलनाचं एकच उत्तर समोर असतं की आज कोण निवडून नाही, निवडणुकीच्या आदल्या काहीतरी होती. ही भावना लोकांमध्ये झालेली आहे, ती आपल्याला ती मोडून काढायची आहे. आज खरं तर विरोधी पक्षाची जबाबदारी सुद्धा लोकांना माहिती आहे की विरोधी पक्षाची जबाबदारी कोण घेऊ शकतं. आज आपण बघितलं असतात जिल्ह्यात भाजप असेल ते शिंदे शिवसेना असेल की आपण असून दे, आज शिवसेना विचाराचा एक पक्ष आहे. आज जिल्हा प्रमुख असेल, उद्या दुसरा प्रमुख असेल, परंतु ही सगळी मंडळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने या ठिकाणी एकत्र झालेली आहे. परंतु इतर पक्षामध्ये काय आहेत, आज भारतीय जनता पार्टीकडे शिंदेकडे चंद्र कोण करत आहे, हे राणेच करत आहे आणि त्यांच्यावर असलेली एक टोळी आहे किंवा टीम आहे की जी सत्ता असेल त्या ठिकाणी जाते. म्हणजे ठेकेदारांकडे काँग्रेसकडे सत्ता असेल काँग्रेसकडे जाणार, भाजपमध्ये असेल भाजपकडे जाणार आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये खरा विचारसरणीचा पक्ष एक नंबर असेल तर तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. आणि त्या लोकांना समजून सांगायचं की आम्ही पक्षाच्या विचाराशी आम्ही ठाम आहोत. सत्ता काय येतील, सत्ता जातील, आम्ही लोकांमध्ये आहोत, उद्या पुन्हा होऊ, परंतु संघटनेचे आणि लोकांचे ज्या प्रश्न असतात ते आपण या ठिकाणी कमी करावे. आज करण्याच्या मायनिंगचा आवाज आपण बघित असतो की त्या 15 वर्षापूर्वी शिवसेनेनेच उठवला होता आणि त्यामुळे या जिल्ह्यातील या दौडवा तालुका आज अवैध राहिला आहे. कळणे मायनिंग झालं, इतर ठिकाणी मायनिंग सुरू करण्याचं धाडस त्यावेळी तिथल्या उद्योग त्यांनी खाण मारलं, त्यांना झालं नाही, ही पण वस्तुस्थिती आपण जाणून घेतली. आज मला दुर्दैवाने अनेक वेळा हे होते की आज हत्ती एवढाच मोकळ घालतोय, 2-3 माणसं सुद्धा मृत्यूमुखी या ठिकाणी आवडली, तरी पण आपण आंदोलन आपण त्या पुढच्या काळामध्ये आज बघितलं असं की काजूचं पीक किती कमी आलं, आपण सगळेच काजू व्यापारी आहात, किती पीक कमी आलं आणि त्यामुळे या विचारात आम्ही आता बघितलं असाल की या जिल्ह्यामध्ये सगळ्यात विरोधक वातावरण आहे, फक्त त्याला कोण पुढे हे करणार आहे ही भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे. आज आंबा आणि काजूचे 20,000 रुपये 22,000 रुपये मिळाले आहे. नंतर मच्छीमारांच्या किनारपट्टीच्या मच्छीमारांचा प्रश्न आहे, आज हत्तीचा प्रश्न आहे. आज MSCBचे मीटर आपण बघितलं असाल की आज 1000चे मीटर लागल्यामुळे किती मोठ्या प्रमाणात बिलं येत आहेत. तेव्हा आज कालच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत जिल्हा बँकेमध्ये अनेक लोकांना भरती करतो म्हणून सांगितलं, परंतु आज 15,000 लाख रुपये भरतीचे दर फुटला आणि त्यामुळे रोजगाराची एकही नवीन संधी या ठिकाणी झाली नाही.
हॉस्पिटल आम्ही माझ्या मतदारसंघात आपण म्हणजे चालते शासकीय मेडिकल कॉलेज आपण सुरू केलं, आपण पहिलं हॉस्पिटल सुरू केलं, परंतु या मतदारसंघात अजूनही हॉस्पिटलची बनवा आहे आपल्याला गोवायला आज म्हणजे अशा अनेक गोष्टी असतील, त्या गोष्टींविरुद्ध आपण शिवसेना म्हणून नेहमीच आवाज उठवला पाहिजे. शेवटी मी तुमच्यातला एक कार्यकर्ता आहे आणि तुम्ही जेवढं काम कराल त्या तुम्हाला सहकार्य करणार, तुमच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी माझी आहे आणि ती मी निश्चित या ठिकाणी करेल. तर आज जिल्हा असल्यामुळे पुणे जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख माझा मतदारसंघ असल्यामुळे मला काही वेळ कमी देता येईल, परंतु ज्या वेळी तुम्ही बोलवा महिन्यात एकदा तरी आपण आज काय आज सगळ्यांची भेटी घेतली, आज लोक लग्नाचे हंगाम आहेत, सुट्टीचे हंगाम आहेत, त्यामुळे ह्या 15-20 दिवस झाले की आपण प्रत्येक विभागात आपण बैठक करूया किंवा प्रत्येक पंचायत समितीच्या जवळ जाऊया आणि जे शिवसेनेचे अनेक लोक आहेत. आज मला पण जुन्या आपल्या तालुका प्रदीप नाईक त्यांच्यावर फोन आला, तर मी पुन्हा एकदा काम करण्याची म्हणजे तुम्ही आलात बोलावं, अशा अनेक पंचायत लोक दिसून आले. तर आम्ही त्यामुळे सावंतवाडीमध्ये सुद्धा माहिती किंवा मॅडम होते, पटवाळे मॅडम सुद्धा पुन्हा आले. आज पाळावाडी सुद्धा एका व्यक्तीने कार्यक्रम होते. आम्ही अनेक वेळा सांगतो की ज्यावेळीचं विधानसभेचं उमेदवार सगळ्यांना विश्वास घेतला असतो त्याचा या तालुक्याचा रिझल्ट वेगळा झाला असता. आज सगळी आमच्या जागेने कधी आली आणि गेले पण कळलं आणि त्यामुळे बाळावाडीचा कार्यक्रम त्यावेळी अन्याय झाला. परंतु आज पुन्हा एकदा सत्तेवर राहिलं तर सत्तेच्या पैसे द्यायचे राहिले आम्ही त्या दिवशी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सुद्धा आम्ही बोललो यांनी म्हटलं पैसे आणून द्यायचे आपल्या कार्यक्रमामध्ये निश्चितपणे आपण पैसे द्यायचं बोर्ड लावून बोर्ड लावायला आणि आपण यापर्यंत माझी तुम्हाला सगळ्यांनी कळते उद्योजकांच्या सुद्धा पुण्यात सांगितलं की आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे एखाद्या पक्षावृत्ती करावं लागेल, एखाद्या पक्षाची बदल करावं लागेल, परंतु आम्ही कोणाबरोबर आमच्या पक्षाची बेई नाही गद्दारी करण्याची भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे. पक्षाची भूमिका असेल ती भूमिका तुम्हाला सगळ्यांना करणार, तर मी एक भूमिका घेतो तुम्ही एक भूमिका घेतो अशी आपल्या भूमिका यापुढच्या काळामध्ये चालणार नाही. पक्षाची काय भूमिका असेल ना ती पक्षाची भूमिका करूया. आज खरं तर एकच त्या संघटनांना पुन्हा वाटतं मी आल्यामुळे काही जादू होणार नाही. अजून पण एक आपल्याला सुदैवाने अजूनही लोकसभा निवडणुकीला त्या पक्ष पातळी निवडणुकीला 3 वर्ष आणि त्याच्या मधल्या काळामध्ये ग्रामपंचायत निवडणुका 1.5 वर्षांनी होणार आणि त्या 1.5 वर्षाच्या निवडणुकीमध्ये आतापासून आपण हळूहळू काम करूया. त्या गावाची आघाडी असेल, गावात असेल, कुठल्या पक्षाची कृती असेल, या सगळ्या गोष्टी आपण करून आपल्या कार्यकर्ते पाठीशी राहूया. आणि आता एकमेव आमच्या नगरसेवक तुला काम राहिले त्याच्यामुळे बोलवलं तुम्ही आला नाही आला बोल म्हणजे त्यांना आता ही शहराचे कार्यकर्ते किंवा त्या एकत्र बसून आपल्याला शहरात पुन्हा एकदा नगरसेवक आरक्षण पडलंय का त्यामुळे नगरसेवक आरक्षण खालचे नगरसेवक आपल्याला बघितले पाहिजे आणि जिल्हा परिषद लोकसभा निवडणुकीपर्यंत आपल्याला अजून वेळ आहे आणि प्रत्येक वेळी लोकांपुढे विरोधाची भूमिका आपली मांडली पाहिजे दुसरीकडे नाही तर लोकांकडे गेलं पाहिजे. त्या भूमिकेचे लोकांच्या लोकांना वाटलं पाहिजे शिवसेना हा विरोधी पक्ष अपेक्षेच्या प्रमाणे काम करतो तसं लोकांना वाटलं पाहिजे आणि आपण हळूहळू काम करूया. येणाऱ्या वर्षभरामध्ये पुन्हा जे आपली संघटनेची विस्कळीतपणा जिल्ह्यामध्ये झाले थोडाफार संघटना आहे पण जिल्ह्यामध्ये जी विस्कळीतपणा झाला तो आम्ही हळूहळू दूर करू. आज सावंतवाडीला आम्ही सावंतवाडी बेंगोरला दौरा केला, चांगला प्रतिसाद मिळाला आणि हळूहळू आपल्याला कार्यकर्त्यांना एका दिवशी काय संघटना बरोबर हवं एका दिवशी काय संघटना मानणार नाही तुम्हाला सुद्धा पडते आणि मी सुद्धा एका तुमच्यातला एक कार्यकर्ता आहे दौरा करताना सुद्धा काय मला तिथल्या 100 लोक काही 50 लोक आहेत 10 लोक मीटिंग असेल त्या ठिकाणी आपण चर्चा आधी करूया. 1-2 दिवसाचा म्हणजे एक दौरा तालुक्यामध्ये त्या कार्यकर्त्यांना आपण भेटी काढली फक्त एक वेळेचं नियोजन करा तुम्ही त्या ठिकाणी आणि आपले विभाग प्रमुख सगळे आपल्याला नेमले पाहिजेत. आम्ही त्या दिवशी कार्यकर्ते सांगितले सगळ्यांनी एकत्र बसूया मी येतो आणि आपण कार्यकर्ते चांगली करूया म्हणजे सगळ्यांना समजलं. आज युवा सेनेला सुद्धा आपल्याला चांगली संधी दिली पाहिजे कारण युवा आपल्याला पुढे आणले पाहिजे. तर आपण युवा सेनेच्या आज मला जाणून वाटतं की अनेक युवा या ठिकाणी उभे आहेत त्या ठिकाणी आहेत त्यामुळे युवाच्या लोकांना सुद्धा आम्ही पुढे घेण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि एक लक्षात घ्या की राजकारणामध्ये एक माणूस एकंदर काही माणसं बाजूला गेली नवीन जागा म्हणून काढते त्यामुळे आपल्याला नवीन जागा हळूहळू आज अनेक पक्षात आपल्या पक्षात अनेक पक्षात गेले आहेत पण त्या ठिकाणी आपल्याला नवीन नेतृत्व करण्याची संधी तुम्हाला एक संकटची संधी असते आणि त्याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. त्या ठिकाणी आपण उभे राहिले पाहिजे त्या ठिकाणी आपण तुम्ही उभं केलं पाहिजे. आम्ही तुमच्या पाठीशी एवढं सांगतो आणि ज्याच्यावेळी तुम्ही बोलवाल त्याच्यावेळी आमच्या बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं
कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कुणकेरी गावात 2च ट्रान्सफॉर्मर असल्यामुळे या गावाला कमी दाबानं वीज पुरवठा होतो. तसंच या गावात विजेच्या अनेक समस्या प्रलंबित आहेत. कुणकेरी गावात 13 वाड्यांसाठी 2च ट्रान्सफॉर्मर आहेत. त्यात लिंगाची वाडी येथील ट्रान्सफॉर्मरवरून जाणाऱ्या वीज वाहिनीवरती सर्वाधिक ग्राहक आहेत. नेहमीच या 7 वाड्यांमध्ये कमी दाबाचा वीज पुरवठा होतो. अनेकदा विद्युत उपकरणात बिघाड होऊन चालत नसल्यामुळे ते बिनकामाचे ठरतात. त्यामुळे गावात नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याबाबत अनेक वेळा महावितरणचं लक्ष वेधण्यात आल्यानंतरही कार्यवाही होत नसल्यानं कुणकेरी ग्रामस्थांनी महावितरण कार्यालयासमोर महाराष्ट्र दिनादिवशी उपोषण छेडलं आहे. पाहूयात. कुणकेरी गावात 4-5 वाडी आहेत. कुणकेरी, पळसदळावाडी, पिंपळावाडी, मधलीवाडी, कशेलवाडी. गेली 4 वर्ष तिथे ट्रान्सफॉर्मर नसल्यामुळे आज पिण्याच्या पाण्याच्या विहिरी, पिण्याच्या पाण्याचे पंप किंवा लोकांचे उद्योग असलेले मशिनरीज, घरगुती मशीन सगळ्या, फ्रीज म्हणा, मिक्सर म्हणा, घरघंटी, व्होल्टेज कमी असल्यामुळे काहीच चालू शकत नाही. आणि गेले 3 वर्ष आम्ही मागणी करतो आहे की ह्या वस्तू आपण आम्हाला वाढवून द्या म्हणून. त्याप्रमाणे अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची तरतूद करत नाही. MSCB ऑफिसमधून कुठच्याही प्रकारचे प्रस्तावसुद्धा वर जात नाही आहे. आणि ही जर परिस्थिती असेल आणि आत्ताचे मे महिना आहे, दरवर्षाप्रमाणे यावेळीसुद्धा पाणी टंचाईचा मोठा प्रश्न भडसावत असताना पाणी नाही हा मोठा प्रश्न चाललेला आहे ग्रामपंचायत लेवलला. त्यामुळे गावातील ग्रामस्थांचा मुख्यतः ग्रामस्थांचा मोठा रोष आम्हाला सहन करावा लागतो आहे तिथे. पण तो ट्रान्सफॉर्मर जर आमचा बसवला आहे, 100 kVचा ट्रान्सफॉर्मर बसवला, तर 5 गाडीचा आजचा जो प्रश्न आहे पिण्याच्या पाण्याचा, महत्त्वाचा पिण्याच्या पाण्याचा आणि घरगुती जे इलेक्ट्रिक जे असतात ते सगळे मशिनरी ह्या चालणं खूप महत्त्वाचं आहे. ते चालवण्यासाठी आम्हाला ट्रान्सफॉर्मर मंजूर करणं आज गरजेचं आहे. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. नैसर्गिक नाला नसताना सुद्धा रस्त्याच्या रचनेनुसार काम न झाल्यानं रस्त्यावरील पाणी साचून ते शेत जमिनीत जाऊन जमीन नापीक होत असल्यानं अधिकृत नाल्याला गटारानं पाणी सोडून पाण्याचा निचरा करावा अशी मागणी करत कुडाळ तालुक्यातील सुषमा पाटकर यांनी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर बेमुदत उपोषण छेडलं आहे. नमस्कार, मी सचिन पाटकर, राहणार पाट. ही माझी आई, वयवर्ष 64 महिला आहे. आम्ही इथे सावंतवाडी ऑफिसच्या बाहेर उपोषणाला बसल्याचं कारण आहे की पाट क्षेत्राचे मापन डेटा आम्ही माहिती अधिकाऱ्याकडे माहिती मागितलेली की पाट बँकेपासून मापन डेटापर्यंत मोडायची लोन किती आहे किंवा तडावप्रमाणे काम केलं त्याचं मोजमाप द्या. हे माहिती अधिकाऱ्याला देऊनसुद्धा संबंधित विभाग टाळाटाळ करत आहे. 16 मार्च रोजीचा हा माहिती अधिकाऱ्याला आमचा अर्ज आहे. त्यामुळे त्या रचनेप्रमाणे तडाव कटाई न झाल्यामुळे आमच्या बागेला नुसतं स्लोप ठेवलेलं आहे. त्यामुळे पाणी साचतं पावसाचं आणि ते शेतीत आमच्या शिरतं आणि आमचं नुकसान होतं. सदर याची नुकसान पंचायती पण तहसीलदार साहेबांची आहे 2006ची. हा विषय 2006पासून चालू आहे आणि 2024 ग्रामसेवक पंचायत अधिकारी यांची पण पंचायती आहे. एवढं सगळं असूनसुद्धा अनधिकृतरित्या आमच्या शेतीत जबरदस्तीने पाणी सोडण्याचा हा प्रयत्न केला जात आहे. नैसर्गिक नाला नसतानाही कृत्रिमरित्या पाणी वळवण्याचा हा जो या विभागाचा जबरदस्तीने प्रयत्न आहे, याच्या विरोधात आम्ही इथे उपोषणावर बसलेलो आहोत. अजूनपर्यंत फक्त एकदा सकाळी मॅडम घेऊन गेली पण कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आहे. आणि तरी या सर्व मागणीचा विचार करून संबंधित अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांनी या गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित कागदपत्रांची शहानिशा करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा ही विनंती. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. महिला कायद्याचा गैरवापर करत ग्रामपंचायत रस्ता अडवणाऱ्या व उपद्रवी वर्तन करणाऱ्या महिलेवर व तिच्या पतीवर तात्काळ कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करत आंबोली मुळवंदवाडी येथील महिलांनी 1 मे रोजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर उपोषण छेडलं आहे. प्राजक्ता मनोहर गुरव, आंबोली मुळवंदवाडी येथील रहिवासी आहे. आमच्या विरुद्ध मालती गणपत गावडे आणि गणपत सोमा गावडे अशी विरुद्ध पार्टी आहे.
त्यांनी आमच्या पारंपरिक रस्त्यावर अतिक्रमण करून आमची वाट अडवलेली होती. त्यासाठी आम्ही आज उपोषण केलेलं 1 मेला. तर प्रांत अधिकाऱ्यांनी आम्हाला 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. तो रस्ता त्यांनी अतिक्रमण केलेला रस्ता आम्हाला आमच्या सण समारंभासाठी मोकळा करून देणार असं सांगितलेलं आहे आणि त्यांच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवून आजचं उपोषण स्थगित केलेलं आहे. तरी त्यांनी योग्य ती कारवाई करावी ही आमच्या सगळ्या रहिवाशांची विनंती आहे. आणि जर त्यांनी दिलेल्या मुदतीत हे काम पूर्ण नाही झालं तर आम्ही पुन्हा उपोषणाला बसू अशी त्यांना विनंती करतो. स्त्रियांच्या कायद्याचा गैरवापर करून वेगवेगळ्या केसी वगैरे 7 ते 12 वर्षाच्या मुलांवरच्या घातलेल्या आहेत. ते त्यांनी मागे घ्याव्यात आणि आजी माजी सैनिक यांच्यावर ज्या खोट्या केसेस घातलेल्या आहेत त्यांचा पाठपुरावा न करता ज्या केसेस घातलेल्या आहेत त्या पण त्यांनी मागे घ्याव्या अशी आमची विनंती आहे. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आंबोली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 1 येथे शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक व केंद्रप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या परीक्षा संपल्यानंतर 4 दिवसीय अनोखा व नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यातील शेवटी पत्रकार हा उपक्रम कौतुकास्पद व लक्षवेधी ठरला आहे. या 4 दिवसांच्या उपक्रमामध्ये दररोज वेगवेगळ्या विषयांवरती आधारित उपक्रम राबवण्यात आले. पहिल्या दिवशी निसर्ग शाळा या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये फुलपाखरू तज्ज्ञ हेमंत ओगले, वनस्पती व फुलपाखरू अभ्यासक राकेश देऊळकर, निसर्ग अभ्यासक रोहन कोरगावकर तसंच निसर्ग अभ्यासक व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष काका भिसे यांनी विद्यार्थ्यांना जंगलामध्ये घेऊन जात पशुपक्षी, कीटक, वनस्पती, साप व बेडूक यांविषयी प्रत्यक्ष मार्गदर्शन केलं. दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांच्या सहभागातून छोटे पत्रकार उपक्रम राबवण्यात आला. या छोट्या पत्रकारांनी पंचायत समिती सदस्य मायकल डिसुजा तसंच आंबोली पोलीस ब्युरो क्षेत्रातील पोलीस कर्मचाऱ्यांची मुलाखत घेतली. विद्यार्थ्यांनी आपल्या मनातील विविध प्रश्न विचारून प्रशासन आणि पोलिसांच्या कार्याची माहिती जाणून घेतली. तिसऱ्या दिवशी हेमंत ओगले यांनी फुलपाखरांवर प्रेझेंटेशन व स्लाइड शो सादर करून फुलपाखरांची ओळख, त्यांची वैशिष्ट्ये आणि निसर्गातील भूमिका याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. चौथ्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी विविध आगळे वेगळे आणि नाविन्यपूर्ण खेळ आयोजित करण्यात आले. या उपक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका साबळे, शिक्षक शिंदे तसंच केंद्रप्रमुख RB गावडे यांनी विशेष मार्गदर्शन केलं. संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची अवस्था खूप बिकट होत चाललेली आहे. विद्यार्थ्यांची संख्या रोडावलेली आहे. इंग्रजी माध्यमांचं खूळ जे पालकांच्या डोक्यावर बसलेलं आहे, जिथे फक्त फी घेतल्या जातात मोठमोठ्या, शिक्षण सोडून सगळं दिलं जातं आणि ते जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या सगळं मोफत दिलं जातं. शिक्षण असो, वह्या, पाठ्यपुस्तकं असो आणि इतर ऍक्टिव्हिटीज असो, सगळं मोफत दिलं जातं. तिथे पालकांनी दुर्लक्ष केलेलं आहे. याची जाणीव होऊन आम्ही जिल्हा परिषदेतील मुलांना, जिल्हा परिषद शाळेतील मुलांना विविध अंगाने कौशल्य त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं या अनुषंगाने आम्ही प्रयत्न सुरू केलेले आहेत आमच्या मलाबार नेचर कॉन्झर्वेशन क्लब संस्थेच्या माध्यमातून. त्यातून आम्ही सलग आठवडाभर वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज मुलांसोबत घेतो आहोत. निसर्ग शाळा असेल, छोटा पत्रकार असेल, नाविन्यपूर्ण गेम्स असतील, शारीरिक श्रमाच्या गोष्टी असतील, बौद्धिक श्रमाच्या गोष्टी असतील, अशा विविध उपक्रम आम्ही जिल्हा परिषदेच्या सर्वच शाळांमध्ये आता सुरू करणार आहोत. सुरुवात आम्ही आंबोली बाजार येथील जिल्हा परिषद शाळेतून सुरुवात केलेली आहे. उरलेल्या शाळांमध्ये आम्ही लवकरच पोहोचू आणि आमच्या ज्या मराठी शाळा आहेत या सर्वांगीण विकासाने कशा पुढे जातील, मुलं बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या कसे कुशल होतील या अनुषंगाने आमचे प्रयत्न आहेत. या प्रयत्नांना आम्हाला प्राथमिक शाळेचे शिक्षण विभागही जोड देतोय. त्याबद्दल आम्ही त्यांचे नक्कीच आभारी राहू. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव, भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या वतीनं रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा ही ब्रीदवाक्य घेऊन महाराष्ट्र दिन व सिंधुदुर्ग स्थापना दिनाचं औचित्य साधून प्रतिष्ठानच्या नव्या रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं. सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते श्रीफळ फोडून व फीत कापून रुग्णवाहिका रुग्णसेवेस सज्ज करण्यात आली. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या रुग्णवाहिकेचं लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थितांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. यावेळी युवराज लखमराजे भोसले, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, पोलीस निरीक्षक अंबोल चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते आनंद रासम, प्राध्यापक सुभाष गोवेकर, अनंत उसगावकर, राजू केळुसकर, जितेंद्र मोरजकर, उदय अळवणी, राजू मसूरकर, NB रेडकर, ज्येष्ठ नागरिक अरुण मेस्त्री, सोमनाथ जिगजिंगनी, सुधीर पराडकर आदींसह सामाजिक बांधिलकीचे प्राध्यापक सतीश बागवे, प्राध्यापक शैलेश नाईक, रवी जाधव, संजय पेडणेकर, लक्ष्मण कदम, रूपा मुद्राळे, शरदिनी बागवे, समीरा खलील, हेलन निब्रे, शेखर सुभेदार आदी उपस्थित होते. चौगुले गेले 3 महिन्यावरती 3 दिवस तिकडे 3 दिवस इकडे. कुठे मला आता अपेंडिक्स हर्निया आणि फक्त तुमच्या हायड्रोसिनचे ऑपरेशन फक्त सर्जनकडे करावं लागतं आणि पायाला जखम झाली तर बाकी सगळे आभार मानतो की नुसतं ते ॲम्ब्युलन्स नाही पण दर टायमाला जर सुविधा देतात, सेवा देतात. म्हणजे हॉस्पिटल चालू असते, सगळं असतं, पण ते कुठेतरी सेवा देतात. आम्ही पण तेव्हा राजघरानं पण काय पण प्रश्न असतात तर काय पण आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. कुडाळ तालुक्यातील नेरूर येथे बिबट्याच्या हल्ल्यात एका बैलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या भीषण हल्ल्यामुळे स्थानिक शेतकरी मोहन जोशी यांचं तब्बल 30,000 रुपयांचं नुकसान झालं असून ऐन शेतीच्या हंगामात हे संकट ओढवल्यानं त्यांना मोठा फटका बसला आहे. लवकरच शेतीच्या पूर्व मशागतीच्या आणि पेरणीच्या कामांना सुरुवात होणार आहे. अशा अत्यंत महत्त्वाच्या वेळी शेतीसाठी आवश्यक असलेल्या मुख्य आधाराचा म्हणजेच बैलाचा मृत्यू झाल्यामुळे जोशी यांच्यासमोर शेतीची कामं कशी पूर्ण करायची असा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. एका बाजूला अचानक आलेलं आर्थिक नुकसान आणि दुसऱ्या बाजूला शेतीच्या कामांची अडचण अशा दुहेरी संकटात शेतकरी कुटुंब सापडलं आहे. नेरूरमधील ठाकूरवाडीत केवळ जोशीच नव्हे तर अनेक इतर शेतकऱ्यांची पाळीव जनावरे आहेत. बिबट्यानं थेट वस्तीजवळ येऊन हल्ला केल्यानं संपूर्ण परिसरात भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्रीच्या वेळी घराबाहेर पडणं किंवा शेतात जाणं धोक्याचं बनलं असून आपली गुरंवासरं कशी सुरक्षित ठेवायची या चिंतेत सध्या स्थानिक शेतकरी आहेत. मी मोहन लहू जोशी, नेरूर ठाकूरवाडी गावाचा शेतकरी. माझा एक जोताचा बैल हा एका बिबट्याने सर्वसाधारण रात्री 4:30-5च्या दरम्याने मारलेला आहे. माझ्या घराशेजारी बांधलेला होता. तरी फॉरेस्ट डिपार्टमेंटने किंवा अन्याने त्याची दखल घेऊन मला जरा योग्य ते सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती आहे. काय भरपाईसाठी मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवलेलं आहे, तरी त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा. ते सध्या चांगल्या क्वालिटीचा घरचा पाडा असून आता सध्या माझी जोताची वांदे होणार आहे, तरी लवकरात लवकर त्याची सोय करावी अशी माझी नम्र विनंती आहे. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते शुक्रवारी सायंकाळी देवगड जामसंडे नगरपंचायत कार्यक्षेत्रातील विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण समारंभ देवगड येथे संपन्न झाला आहे. उपक्रमांसाठी आणि शहराच्या एकंदरीत विकासामध्ये भर पडावी या दृष्टिकोनातून शासनानेही सुरू केलेली योजना आणि आज आपल्या देवगड जामसंडेच्या त्यासाठी हक्काचं एक नमो गार्डन ही सुरुवात किंवा भूमिपूजन आताच ह्या निमित्ताने झालेलं आहे. येणाऱ्या काही महिन्यामध्ये जसं आपल्याकडे पवनचक्कीचं गार्डन आलं आणि त्याच्यामुळे देवगडचं एकंदरीत शहराचं अर्थकारणच बदलून गेलं, त्याच पद्धतीने ह्या नमो गार्डन आपल्या देवगड जामसंडेच्या शहराच्या विकासामध्ये निश्चित पद्धतीने हातभार लावेल असा विश्वास मी ह्या निमित्ताने व्यक्त करणार आहे. आमच्या मुख्याधिकारी मॅडम असो किंवा अन्य आमचे सगळे सहकार्यांनी अतिशय योग्य पद्धतीने ह्या गार्डन संदर्भात नियोजन केलेलं आहे. सक्शन व्हॅन
पण आता आपण इथे उपलब्ध करून दिलेली आहे. एकंदरीत या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात, आपण या कुठल्याही शहरासाठी 18 प्रकारच्या नागरी सुविधा लागतात आणि ते आपल्यासाठी उपलब्ध करून द्यावे ह्या उद्दिष्टाने हे विविध उपक्रम आणि कार्यक्रम आम्ही सगळेजण घेत आहोत. देवगड जामसांडे शहराच्या विकासासाठी जेव्हापासून ही आपली नगरपंचायत स्थापन झाली तेव्हापासून मी विविध उपक्रम आम्ही सगळेजण आणण्याचा इथे प्रयत्न करतोय. अन्य शहरांच्या तुलनेत आमच्या देवगड जामसांडे शहर मागे पडता कामा नये. आपल्या देवगड शहरामध्ये, जामसांडे शहरामध्ये लोकांना आणण्यासाठी, येण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी कारणं द्यावे या स्तुत्य हेतूने हे सगळे विविध प्रयत्न आपण करतोय. आज पवनचक्कीच्या गार्डनामुळे आपण सगळेजण अनुभवतोय, खूप फरक पडलेला आहे. पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत. व्यापाऱ्यांच्यासाठी आर्थिक समृद्धीचे दालनं ह्या निमित्ताने उघडलेले आहे. हॉटेल व्यावसायिकांकडे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी त्या एका गार्डनमुळे होते. म्हणजे एका पर्यटन प्रकल्पामुळे किती फरक पडतो याचा अनुभव देवगडवासियांनी आतापर्यंत घेतलेला आहे. आता हे नमो गार्डन पण आपण आणतो आहे. काही नाट्यगृहाचा प्रकल्प आहे, क्रीडा संकुल आहे, अन्य असंख्य चांगल्यातले चांगले प्रकल्प देवगडकरांसाठी आपण आणण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. मला नेहमी वाटतं की या शहरामध्ये विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून किंबहुना एक आदर्श शहर बनवण्यासाठी या शहरामध्ये चांगली क्षमता आहे. किनारपट्टीला लगत असलेलं आपलं देवगड जामसांडे शहर आणि त्या शहराला अगर योग्य पद्धतीने आपण नियोजन करू शकलो तर मला विश्वास आहे की इथे मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटनाची वाढ होऊ शकते. आपण कंटेनरमधला सिनेमा इथे सुरू केला, पवनचक्कीची गार्डन आणली, विविध उपक्रम आपण प्रयत्न करत करत हा प्रवास आत्तापर्यंत इथे आलेला आहे. मला या निमित्ताने आपल्याला सगळ्याच नागरिकांना विनंती करायची आहे की आपण या सगळ्या होणारा विकास हा आठवणीत ठेवला पाहिजे. कोण आपल्यासाठी प्रयत्न करतायत, कोण हे सगळ्या गोष्टी आपल्यासाठी आणतायत आणि योग्य लोकांच्याकडे अगर आपण ह्या नगरपंचायतीची सत्ता दिली तर मला वाटतं की ह्या देवगड जामसांडे शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आमच्यासारखे लोकप्रतिनिधी गप्प बसणार नाही, एवढं मी विश्वास आणि शब्द तुम्हाला या निमित्ताने देणार. मी जेव्हा इकडे काम करायला सुरुवात केली तेव्हा फार तळमळीने विविध उपक्रम राबवले, चांगल्यातले चांगले मोठे कार्यक्रम इथे आणले. आपण सरकारी पैसा किंवा शासनाची निधीच्या पलीकडे जाऊ ह्या शहराचं महत्त्व कसं वाढेल या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलायला सुरू केली. पण गेल्या निवडणुकीच्या निमित्ताने थोडी खंत नेहमीच वाटते की एवढी प्रामाणिक पद्धतीने प्रयत्न केल्यानंतर नेमकं मी कुठे कमी पडलो, मी कुठल्या प्रयत्नामध्ये कुठले प्रयत्न पूर्ण करू शकलो नाही, हे आत्तापर्यंत माझ्या मनामध्ये शंका आहे. तुम्ही साधा विचार करा की आपण वर्षानुवर्ष अगर आपण माझ्यावर विश्वास ठेवून आमच्या विचाराचे आणि सहकार्याचे अगर लोकप्रतिनिधी तेव्हा, आता तर सगळेच आम्ही एकत्र झालेलो, तो विषय वेगळा आहे, पण एकंदरीत आमचा हा प्रवास कुठलाही खंड न पडता अगर चालू असता तर आज देवगड जामसांडे शहराला मी कुठे घेऊन गेलो असतो याचा साधा आपण फक्त विचार करायला पाहिजे. निवडणुकीचे ते 10-15 दिवस वातावरण वेगळं असतं, काही गोष्टी आपल्या नजरेसमोर आणल्या जातात, काही चुका आमच्याकडून पण झाल्या आहेत हेही आम्ही मान्य करतो. काही गैरसमज असो किंवा काही कारभारामध्ये कुठे ना कुठे पारदर्शकता नव्हती, काही चुका आमच्या हातातून झाल्या आणि म्हणून आमच्यावर असलेला राग हा चुकीच्या पद्धतीने निघाला आणि त्याच्यामुळे आपल्या शहराला मोठ्या प्रमाणावर त्याचं नुकसान झालं. आता 8-9 महिन्यावर निवडणुका येत आहेत. माझी अपेक्षा देवगड जामसांडे शहरांच्या वासियांकडून आहे की आज एक सुवर्ण संधी आहे. आपल्या देवगड जामसांडे शहराचा आमदार आज जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री आहे. आपण सगळेजण नागरिक म्हणून ह्याचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. माझ्या शहरासाठी निधी आणण्याच्या दृष्टिकोनातून मी कोणावर विश्वास ठेवून माझ्या शहराचा सर्वांगीण विकास साधू शकतो ह्या बाबतीमध्ये विचार आपण निश्चित पद्धतीने करा अशी मी अपेक्षा व्यक्त करते. कारण का शेवटी ह्या शहरामध्ये आपण योग्य पद्धतीने अगर इथे सुविधा उपलब्ध केल्या नाही
शहराचे महत्त्वाचे प्रश्न सोडवले नाही तर ह्या शहराकडे येण्याचा ओघ पण लोकांचा थोडा कमी होईल. आज असंख्य महत्त्वाच्या प्रश्नावर आम्ही सोडवण्याच्या दृष्टिकोनातून पावलं टाकलेली आहे. मी हे पाहिलं नाही की 5 वर्ष अगोदर लोकांनी मला नाकारलं म्हणून इकडचा विकास करायचा नाही, हे कधी पाहिलं नाही. मी एवढाच विचार केला की ज्या देवगडकरांनी मला नेहमी आशीर्वाद दिला, नेहमी प्रेम दिलं, त्यांच्यासाठी मी कधीही कमी पडता कामा नये हा विचार घेऊन मी आतापर्यंत चाललेलो. कधी स्वतःचा स्वार्थ आम्ही लोकांनी पुढे ठेवला नाही आणि म्हणून आपण सगळ्या जणांनी येणारे 5 वर्ष आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. केंद्र आणि राज्यामध्ये एकच विचाराचं सरकार आहे. नरेंद्र मोदी साहेब आणि आमचे देवेंद्र फडणवीसजी प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून ज्या पद्धतीने देश आणि राज्याचा विकास करतायत, आपण देवगड जामसांडे शहरवासी म्हणून आपण त्या मार्गावर चाललो तर मी आपल्याला विश्वास देतो की महाराष्ट्रातल्या पहिल्या 5 आदर्श शहरामध्ये माझ्या ह्या शहराला आणून मी दाखवीन हा विश्वास आणि शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार. आता तर तुम्ही विचार करा, पाहिजे तेवढी निधी उपलब्ध होऊ शकतो. निधीमध्ये कुठे आपण कमी पडणार नाही. पाण्याच्या संदर्भात पण तो मेंटेनन्सच्या संदर्भात आपलं काम सुरू आहे. येणाऱ्या काळात कोर्ले सातर्डी धरणाच्या माध्यमातून तो प्रश्न कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न कसा सोडवता येईल त्या दृष्टिकोनातून आपण वाटचाल करू. हक्काचं नाट्यगृह, क्रीडा संकुल, ग्रंथालय सगळ्या बाबतीमध्ये आपलं देवगड जामसांडे कुठेही कमी पडणार नाही शहर म्हणून हा विश्वास मी तुम्हाला ह्या निमित्ताने देणार आहे. आपण फक्त ज्या पद्धतीने आम्ही आपल्यावर विश्वास ठेवलात, आपण नेहमी साथ देतात, तसंच जेव्हा जेव्हा संधी भेटेल तेव्हा आमच्या कामासाठी खरी पोचपावती हे मतदानारूपी आशीर्वाद आहे. तुम्ही आम्हाला संकेत दिलात की नितेशजी अजून 5 वर्ष तुमच्या माध्यमातून इथे काम करा, तर मी तुम्हाला विश्वास देतो. आज सत्तेतला प्रतिनिधी म्हणून मी तुमच्या समोर इथे उभा आहे. सत्तेतला प्रतिनिधी म्हणून, एक आमदार म्हणून मी ते काम करतोय. ह्या शहराच्या विकासासाठी कुठल्याही पद्धतीची निधी असो, कुठल्याही पद्धतीची परवानगी असो, कुठेही आम्ही कमी पडणार नाही हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. अजून 2 ते 4 भूमिपूजन आहेत म्हणून जास्त वेळ घेणार नाही. परत एकदा मी आमच्या शासनाचे, आमच्या मुख्याधिकारी आणि त्यांची पूर्ण टीम आणि आमच्या नगरसेवकांच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आज ज्या पद्धतीने शहराच्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या प्रकल्पांचं भूमिपूजनाची सुरुवात आपण आजच्या निमित्ताने तू करतोय, मी आपल्याला विश्वास देतो. मी माझ्या कार्यालयाच्या माध्यमातून आज जसं इथे आपण ह्या नमो गार्डनचं भूमिपूजन केलंय, ते गार्डन दर्जेदार असलं पाहिजे आणि वेळेत पूर्ण झालं पाहिजे याची पूर्ण जबाबदारी ही माझी असेल हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. परत एकदा आपल्या सगळ्या जणांचे मी आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. सावंतवाडी इथं संदीप गावडे यांच्या संकल्पनेतून आयोजित यशवंत शिष्यवृत्ती स्पर्धा 2024-25चा भव्य बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, आयोजक संदीप गावडे, एकनाथ गावडे, सुनीता गावडे, पंचायत समिती उपसभापती गौरव मुळीक, शोभा गावडे, मायकल डिसुजा, नितीन राऊळ आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात परीक्षेतील पहिल्या 10 गुणवंत विद्यार्थ्यांना सायकलिंगचे वाटप करण्यात आलं. तसंच इतर यशस्वी विद्यार्थ्यांना पदक आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. शैक्षणिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी हा सोहळा झाल्यानं विद्यार्थी आणि पालकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला.
कार्यक्रमाचं यशस्वी नियोजन करण्यासाठी शिक्षकांनी संदीप गावडे यांच्या सहकार्याने विशेष परिश्रम घेतले. नाही मिळत तर ना या मे महिन्यामध्ये तुम्ही करिअर गायडन्सची शाळा घ्या आणि जी मुलं 10वी उत्तीर्ण होणार आहेत किंवा 12वी उत्तीर्ण होणार आहेत तर त्यांच्यासाठी एक करिअर गायडन्स आपण घेऊया आणि त्यातनं माझ्या मते असं होईल की सगळेच अधिकारी नाही होणार पण काही इंडस्ट्रियलिस्ट होतील, काही बिझनेसमॅन होतील, काही शिक्षक होतील. ज्याला जी आवड असेल त्या हिशोबात तो त्या त्या क्षेत्रामध्ये जाईल अशी मी तुम्हाला एक विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. टॅलेंट हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की स्पर्धा परीक्षातून विद्यार्थी आज घडला तर उद्या तो देशाचा सक्षम अशा प्रकारचा एक अधिकारी होऊ शकतो. आणि म्हणून असं मला वाटतंय की सर्वश्रेष्ठ धन कोणतं असेल तर ते विद्याधन आणि ते प्राप्त करण्याची संधी आपल्याला अशा थोरा मोठ्यांकडून प्राप्त झालेली आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला 2 विद्यार्थी सुद्धा सरांनी दत्तक घेतलेले आहेत आणि त्यांचा संपूर्ण खर्च आहे तो या फाउंडेशनच्या वतीने ते करणार आहेत. हे फार मोठे उदात्त अशा प्रकारचा हेतू त्यांचा आहे. दातृत्व फार मोठं आहे. दातृत्व नेतृत्व या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे चांगल्या प्रकारच्या आहेत आणि त्या बहरत जाऊन जर बघायला गेलं तर अव्वल असतो 10वी 12वी पण पुढील जर शिक्षण बघितलं तर आपला कुठलाही विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत टिकत नाही. तर त्या टिकण्यासाठी त्यांनी जो आज यशवंत शिष्यवृत्ती स्पर्धा हे जे माध्यम दिलं आहे येणाऱ्या काळामध्ये याचा नक्कीच आज रोपटा आहे पण याचा वटवृक्ष होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आपले विद्यार्थी जे समोर बसले यातले विद्यार्थी अधिकारी म्हणून नक्कीच आपण गर्वाने आपले सिंधुदुर्गाचं नाव आणि याचं जे सगळं श्रेय असेल ते नक्कीच गावडे साहेबांना जाईल आणि त्यात आमचं सगळ्यांचं मार्गदर्शन आणि योगदान तुमच्या पाठीशी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशीच तुम्हाला ईश्वराने चांगली शक्ती देवो आणि हे समाज करण्याचं बीज तुम्ही रावलंय ते नक्कीच वटवृक्ष हो. आपल्याला काही वेळा गुण कमी मिळतात परंतु आपण खचून जायचं नाही. विद्यार्थ्यांनी अशा स्पर्धा परीक्षामध्ये हिरीरीने भाग घ्यायचा आणि आपली उत्तरोत्तर प्रगती करायची. अशाच प्रकारच्या बऱ्याच संस्था ह्या शिक्षण संस्थेमध्ये आहेत आणि त्यांच्या मार्फत आपल्याला बऱ्याच ह्या परीक्षांची संधी मिळणार आहे आणि शिष्यवृत्ती पण मिळणार आहे. त्यामुळे ह्या फाउंडेशनला सर्वात प्रथम मी ह्याचं स्वागत करते. छोटा इव्हेंट आहे पण प्रत्येक छोटा इव्हेंट आणि प्रत्येक छोटी गोष्ट हीच ठिणगी पाडून जाते आणि भविष्यात याला एक मोठं नाव स्वरूप येतं. आपण प्रत्येक गोष्टीचं जर उदाहरण घेतलं तर कुठचाच माणूस नो मॅन कॅन परफेक्ट. तो ज्यावेळी इफ यू ट्राय अगेन अँड अगेन देन अँड देन यू विल गेट सक्सेस. अदरवाईज आपल्याला सक्सेस हे मिळत नाही. कारण प्रत्येक वेळी आपल्याला एफर्ट्स हे घ्यावेच लागतात. एफर्ट्स घेतल्याशिवाय कुठचीही गोष्ट आपल्याला करता येत नाही. सम अँड सबस्टन्स मला एवढंच सांगायचं आहे की संदीप एकनाथ गावडे यांनी जर आज काय मिळवलं असेल तर ही सगळी जी मुलं आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर जे आज हास्य बघितलं मी ते त्यांनी मिळवलं. आपण आई आणि वडील दोघं या ठिकाणी आहात. दोघांना खरोखरच मनापासून या ठिकाणी किती चांगलं वाटत असेल की आपला मुलगा इतक्या चांगल्या प्रकारचा इव्हेंट घेतो. खरोखरच तुम्ही आई वडील देखील खूप भाग्यवान आहात. अशा प्रकारचा इव्हेंट तुमच्या डोळ्यात एकच तुमचा मुलगा या ठिकाणी घेतो. फक्त जाता जाता एकच सांगतो की कुठचीही गोष्ट ही छोटी नसते. छोट्या गोष्टीवरून मोठ्या गोष्टी करता येतात आणि मी जाता जाता सगळ्यांना एकच नम्र विनंती करेन की तुम्ही सगळी मुलं ज्या आज स्कॉलरशिप परीक्षेमध्ये एफर्ट्स घेऊन इथपर्यंत आलात या अवॉर्डचे तुम्ही हक्कदार बनलात त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो. आणि या सभागृहाला फक्त एकच विनंती करेन की ज्याच्यामुळे आज आपण इथे जमलो कैलासवासी यशवंत 2019मध्ये अमेरिकेमध्ये हार्ट अटॅकने IT क्षेत्रात काम करत असताना त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांच्या निधनाच्या स्मरणार्थ आपण ही स्पर्धा घेतो. मी या सभागृहाला जाता जाता एकच विनंती करेन की आपण सगळ्यांनी 2 मिनिटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी व्हावी. थँक्यू व्हेरी मच. जय हिंद, जय महाराष्ट्र. उपक्रम ह्याचं खरं आउटपुट आम्हाला कधी मिळेल माहिती आहे का? ज्या दिवशी खरंच ह्या शिष्यवृत्तीतला एखादा विद्यार्थी
हा ज्यावेळी अशा पद्धतीची परीक्षा क्रॅक करेल ना, त्या दिवशी या मनात, त्या दिवशी मी स्वतः म्हणजे इतका आनंद होईल की स्वतः चव्हाण साहेबांकडे जाऊन सांगू शकतो की साहेब हे आपण ह्याच्यामध्ये ठेवा, कारण की त्यांना तेच अपेक्षित आहे, त्यांना त्याच्यामध्ये तेच अपेक्षित आहे. आजचा दिवस हा तुमच्या सेलिब्रेशनसाठी आहे. तुम्ही तुमचं सक्सेस, तुम्ही दिलेले एफर्ट्स, हार्डवर्क हे सगळं सेलिब्रेट करावं म्हणून आहे. सो रिलॅक्स राहा, टेन्शन फ्री राहा, एकदम मन शांत ठेवून आजचा दिवस एन्जॉय करा आपल्या आईबरोबर, वडिलांबरोबर, शिक्षकांबरोबर. त्याच्यासाठी हा संपूर्णपणे दिवस आहे. पालक, विद्यार्थी आणि आम्ही सगळेजण एक होऊया, कॅल्क्युलेटेड आणि ऑर्गनाइज एफर्ट्स देऊया, म्हणजे मिळून एकदम घेतलेले असे एफर्ट्स देऊया. 100% आपल्याला मान उंचावेल अशा पद्धतीचं हे होईल. आम्ही ह्या सगळ्या व्यापामध्ये आमची एक विद्यार्थिनी आहे, शितपवाडीला राहते, पण ती आहे चौकुळची, चौकुळ बोरधनगरवाडी. चौकुळ बोरधनगरवाडी म्हणजे बऱ्याच जणांना त्या वाडीचं नाव पण माहिती नसेल, पण तुम्ही जर चौकुळचं एकदम शेवटचं टोक असेल, शेवटचं एकदम टोक आहे तर चिखलवाड बेरडकी म्हणून, तिथे जर तुम्ही जायला गेलात तर तुम्हाला वाटेत तुम्हाला बोर धनगरवाडी मिळणार. एरवी गेलात कधी तर तुम्हाला एकदम म्हणजे असं धुकं कसं वगैरे मिळणार अशी ती वाडी आहे. तर त्या वाडीतली ती विद्यार्थिनी आज कॉन्स्टेबल झाली आहे, बरोबर. तर ह्या सक्सेस स्टोरीज आहे, आपण एन्जॉय केलं पाहिजे त्या गोष्टी. धनगर समाजाची आहे ती, लक्षात घ्या, धनगर समाजाची असून त्या पद्धतीने तिने एफर्ट्स देऊन त्या पद्धतीने झाले, तर ही निश्चितपणे चांगली गोष्ट आहे. तिचा आज आपण ह्या व्यासपीठावरती त्याच पद्धतीने सन्मान करणार होतो. राजकारण, निवडणुका ह्या सगळ्या चालू असतात, ह्या होत असतील, कुठे नाही जाणार, दर 5 वर्षाला होत असणार. पण आम्ही काय केलं हे जर कधी भविष्यात सांगायचं असेल तर इथून पुढे आपण जे काही करू, ह्यातून जे काही मिळवू, ती आपली खरी कमाई असेल. आणि त्यासाठी आम्ही सगळेजण झटतोय. आमचा नेता आम्हाला दिवसभर तेच सांगतो, तेच आम्हाला सारखं सांगत असतो, आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टी प्रत्यक्षात उतरवायची जी झिंग असते ना, ती फार वेगळी असते. त्याच्यासाठी झटतोय. सगळ्यांनी एकत्र होऊया आणि त्या पद्धतीने शिक्षण क्षेत्रामध्ये आपली ही जी मुलं आहेत ना, या प्रत्येक मुलाला आपण पुढे नेऊया. आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. नगर परिषदेच्या इंदिरा गांधी व्यापारी संकुलाच्या बाजूला 2 अनधिकृत शेड उभारून त्यास स्वतःच्या नावे विद्युत कनेक्शन घेऊन त्याचा विनामोबदला वापर केला जात असल्याचा आरोप उपोषणकर्ते श्रेयस मुंजे यांनी केला आहे. तसंच स्थायी समितीच्या ठरावाच्या विरुद्ध एकाच कुटुंबातील व्यक्तींच्या नावावर 9 गाळे असल्याचं सांगितलं आहे. पाहूयात. मी श्रेयस मुंजे, राहणारा सावंतवाडी. उपोषणात बसण्याचं कारण कसं आहे की मी गेले 3 महिने नगरपालिकेला पाठपुरावा करतो आहे की इंदिरा गांधी ही जी आरक्षण क्रमांक 53 म्हणजे नगरपालिकेची बिल्डिंग आहे, ही ज्या प्रयोजनार्थ गाळे लोकांना दिले होते, म्हणजे किराणा मुंडे, कपडे मला होते, प्रत्येक टायमाला ह्या भाडेकराचा संबंधित आणि भंग केलेला आहे. वेळोवेळी नगरपालिकेला मी पत्र दिली, पुरावे दिले. नगरपालिकेने 600 रुपये एवढं कमी निमित्त भाडं देऊन प्रत्येक व्यापाऱ्याचं पुनर्वसन केलं. पुनर्वसन ही कन्सेप्ट करताना नगरपालिकेने स्पष्ट म्हटले होते की तुम्ही तुमचे जुने गाळे सोडून नवीन गाळे ताब्यात घेतले पाहिजे होते. पण प्रसाद मुंज, प्रमोद मुंज, विनोद मुंज यांच्यानी जुने गाळे आपल्याच ताब्यात ठेवले. जुने गाळे सोडलेच नाही, जुन्या गाळ्यांची विनामोबदला वापर चालूच आहे. पण जे नवीन गाळे जे घेतले त्या नवीन गाळ्यांचं कोणत्याही प्रकारचं भाडं नगरपालिकेला 6 वर्ष भरत नाही. 2020मध्ये हा भाडेपट्टा पूर्णपणे संपलेला आहे. 2020 पासून 2026 पर्यंत 1 रुपया पण भाडा त्यांनी नगरपालिकेला भरला आहे. पण नगरपालिकेचा वापर चालू आहे. भिंती तोडले, बीम तोडले. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही 1999मध्ये भिंती काढायची परवानगी घेतली. ॲक्च्युली तुम्ही भिंती काढायची परवानगी घेतली, पण तुम्ही बिंबही काढली. भिंत आणि बिंब यात जमीन आसमानाचा फरक आहे. 2016मध्ये नगरपालिकेने तुम्हाला पत्रव्यवहार केला की तुम्ही जे भिंती तोडल्या आहेत त्याचे 10,000 रुपये दंड, हमीपत्र तुम्ही सादर करा. त्या कुटुंबाने आजपर्यंत हमीपत्र दिलेलं नाही. उद्या या बिल्डिंगबाबत कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडली तर कोणतं प्रशासन जबाबदार होणार? हा या दुकाना हे एक दुकान आहे प्रमोद रमाकांत. हा कुटुंबाचा ऑलरेडी पुनर्विकास झालेला आहे. इंदिरा गांधी काँग्रेसमध्ये
त्या व्यापाऱ्याला ऑलरेडी दुकान दिलं असताना बाहेर दुकान देण्याचं कारण काय? मग एक काम करा ना, तुम्ही नवीन दुकान काढून घ्या, जुन्या दुकानात बसतो. एकतर जुनं दुकान किंवा नवीन दुकान, एक झाला प्रकार. नगरपालिकेच्या प्रसाधनगृहाच्या बाजूला बांधलेली शेड, या शेडमध्ये ही एक जी शेड आहे ही अधिकृत आहे. ही लाड नामक एका कुटुंबियाला ही शेड देण्यात आली होती. राजेश लाड म्हणून हॉटेल औदुंबर आहे ना, त्या कुटुंबियाची शेड आहे. त्या बिचाऱ्याला अद्यापही माहीत नाही की ही शेड आपल्या नावे मंजूर आहे. ह्या 2 गायांना जो विद्युत पुरवठा आहे हा प्रसाद रमाकांत मुंजे यांच्या नावाने जोडलेला आहे. जरी शेड लाडांची आहे तर प्रसाद मुंजे नावाने विद्युत पुरवठा काय आहे? जे गाय ज्या प्रयोजनार्थ दिलेले होते नगरपालिकेने ते गोडाऊन स्वरूपात बंद काय? जर गोडाऊन स्वरूपात बंद ठेवायचे असले असते तर मेन मार्केटमध्ये गाय देण्याचा नगरपालिकेचा उद्देश काय आहे ना? बाहेर द्या त्यांना गोडाऊनमध्ये ना. आता हे आता गाय जे अडवले पुनर्विकासाखाली ते परत नवीन कॉम्प्लेक्समध्ये क्लेम करा, ते आम्हाला आमचा पुनर्विकास करा, आम्ही बाहेर घेतोय. ऑलरेडी तुम्हाला 3 जर गाय दिले तर 3च गाय तुम्ही वापरले पाहिजे. तुम्ही अनुक्रमे आता बघा ह्या काहीतरी किती गाय आहेत त्यांच्या नावावर ताब्यात आहेत. 7 गाय नगरपालिकेची इंदिरा गांधीमध्ये ताब्यात आहेत, 2 ते 3 गाय नगरपालिकेच्या बाहेर आहेत. नगरपालिका स्वतः म्हणते की सदर गायचा वापर प्रसाद बंद करत आहे. ती माहिती अधिकारात दिलेली माहिती. आणि तुम्ही कोणत्या सर्वे करणार आहात? जर तुम्ही सर्वे केला, आता तुम्ही सर्वेची नोटीस काढला की तो त्या व्यक्तीला आम्ही बसवणारच ना. आता राहिला पैशाचा पुरावा. 14 लाख, 2 लाख, 35 लाख या किमतीत नगरपालिकेच्या गायांची विक्री होत आहे. बघा त्या नंबर 65 कोणाला मंजूर आहे? त्याचं शॉपिंग लायसन्स ह्या नावी सुचलं, पुरावाच सिद्ध होतं की सदर गाय हा वापरतोय. दुसरं, नगरपालिकेने दिलेली नोटीस 2015 मध्ये नोटीस दिली, 10,000 रुपये तुम्ही रक्कम भरा. जर तुम्ही भिंत बिंब नगरपालिकेच्या परमिशनने तोडले असतात तर नगरपालिकेने 2016 मध्ये तुम्हाला नोटीस का दिली? त्या नावाने नगरपालिका भाजी मार्केटमध्ये गाय, ह्या गायावर नगरपालिकेमध्ये केस घातली होती, नगरपालिकेने दावा झाले तरी पण शॉपिंग लायसन्स ठेवले का? तर क्लेम करता यावं. उद्या हेच लायसन्स, हेच पेपर नवीन जे कोणते संत गाडगे महाराजांचं जे कॉम्प्लेक्स होतं त्या कॉम्प्लेक्समध्ये एक क्लेम करणार कुटुंब की आम्हाला गाय नाही. एका कुटुंबाचं पुनर्विकास की हा पुनर्विकास करायचा हे नगरपालिकेने ठरवलं पाहिजे. एका कुटुंबाला 9 गाय, 8 जणांची कुटुंब चालली असती, 8 जणांना रोजगार मिळाला असता. जे नवे युवक युवती आहेत हे बाहेर जातात गोव्या राज्यात, 15,000 12,000 पेमेंटसाठी उन्हातानात जातात, ते व्यवसाय करू शकत नाही. बचत गटाचे गाय आहेत, हे बचत गटाचे गाय कोण वापरतंय बघा. नगरपालिकेचे जे बचत गटाचे जे गाय आहेत, गाय दिले, रोटरी क्लबला दिले, नित्य सहाय्य महिला बचत गट, इनवर्मल क्लब सावंतवाडी, माऊली महिला उद्देश्य संस्था, मेमन नामक, सूर्या नामक हे कुटुंब वापर. हे कोण? नगरपालिकेला तुम्ही 600 रुपये भरू शकत नाही आणि 25-30 रुपये त्रयस्थ व्यक्तीकडनं जर तुम्ही घेऊ शकता तर भाडेकराचा भंग होते सिद्धच होते ना. नगरपालिकेने भाडेपट्टा करताना ज्या नियम अटी शर्ती घातल्या आहेत त्याचा भंग झालेला आहे. भंग होण्याची कुठचीच गोष्ट राहिली अशी होती. एवढे सगळे पुरावे देऊन, एवढे अर्ज देऊन नगरपालिका खुलासा का करत नाही ना? मी 20,000 रुपयाने दुकान मागितलं भाडे, नगरपालिकेने आजपर्यंत दिलं पाहिजे होतं. 600 रुपये भाडं मोठं की 20,000 रुपये भाडं मोठं आहे? त्या पत्र तुम्ही खुलासा द्या ना. आणि कुठची तुम्ही सर्वे करणार आहे? हे सर्व हा सर्वे तुमचाच आहे ना, माहिती अधिकारात सही तुमचीच आहे ना, हे तुम्हीच म्हटलंय ना. भिंत काढली, 30 बिंब तोडले, 39 आहे, ज्याला माहिती अधिकारी हे तुम्हीच आहेत ना. आणि कोणता सर्वे करून कोणाला वाचवणार? कोणाच्या दबावाखाली नगरपालिका काम करते मला कळत नाही. 15 लाख रुपये देऊन प्रकरण दाखवण्यात आलं होतं. मी वेळोवेळी तक्रारी केल्या, 15 लाखाची लाच देण्यात आली, तक्रारी करू नये. हे पेपर चेंज होणार आहेत का? नगरपालिकेने आता नवीन सर्वे केला, हे पेपर चेंज होणार आहेत का? नोटरी भागीदारी पत्र करून लोकांच्या गाय ताब्यात घेतले जात आहेत. बघा प्रसाद रमाकांत भागीदारी पत्र. मी जर खोटं बोलते ना मग वस्तू पुरावे चेक करा ना तुम्ही काय कारवाई करताय? कॉम्प्लेक्स तुमचंच आहे, उतरा खाली आणि जावा ना. यापुढे भूमिका आमची एकच आहे. 8 तारीखच्या मीटिंगमध्ये साधारण नाही झालं तर मी माझं उपोषण परत सुरू करतो. हवी उपोषणाचा नवीन प्रकार, नगरपालिकेचं श्राद्ध असणार, मध्ये उपोषण असणार, बाजूला खरचबाबाचं टेबल असणार. 3 प्रकारे असणार. बाजूला खरचबाबाचं टेबल, इकडे मध्ये उपोषण आहे, इकडे नगरपालिकेचं प्रशासनाचं श्राद्ध. पण नगरपालिका कारवाई करत, प्रशासन मेलं म्हणून प्रशासनाचं श्राद्ध करा, हेच माझी भूमिका राहा. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
12वी निकालात सिंधुदुर्ग अव्वल. नेरूरमध्ये बिबट्याची दहशत. आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते जिल्ह्यात जनगणनेचा शुभारंभ. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.